देशात झाडे लावून झाडे जगवित असतानाच उदगीर शहरात खुलेआम झाडे तोडण्याचे षडयंत्र बांधकाम खात्याचे अधिकारी करीत आहेत. शहरात नवीन तहसीलची व प्रशासकीय कार्यालयाची इमारत बांधण्यात आले आहेत. त्या शेजारी अशोकाचे झाडे होते. त्या झाडाचा नवीन इमारतीस कोणताच अडथळा किंवा अडचण नव्हती. तरीही सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी ही झाडे तोडून इमारतीची सुंदरता नष्ट करीत आहेत. याबाबत बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता इमारतीस अडथळा निर्माण करणारे झाडे तोडायचे आहेत असे सांगतात. अशोकाचे झाडे नवीन इमारतीपासून 5 ते 6 फूट दूर आहेत. त्यांचा या इमारतीस कोणताच अडथळा नसतानाही सुंदरता वाढविणारे अशोकाचे झाडे तोडण्यास लावतात. अधिकाऱ्यांच्या या दुटप्पी वागण्यामागे त्यांचा स्वार्थीपणा दिसत आहे. सुंदरता वाढविणारी झाडे तोडण्यामागे त्यांना लक्ष्मी दर्शन दिले असल्याची चर्चा शहरात जोरात चालू आहे.